हा आला का रे? हा ये त्या चौकामध्ये ये. हा तिथून जाऊ आपण. हा ठीक आहे ठीक आहे. हा जय मल्हार. हो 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 तिथेच ठरले. हो ठीक आहे. ये लोक. हो हा हा ये लवकर लवकर ये. आजची पिढी हे झालेली आहे आणि या पिढीने आज का आदर्श घ्यावा आणि या चालू ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या साधनांचा वापर करून वेगवेगळे परिणाम आपल्याला या मोबाईलद्वारे दिसतात. या मोबाईलचे जे दुष्परिणाम आहेत यावरून आपल्याला लक्षात येते की मोबाईल हे घातक आहे आणि काही गोष्टीसाठी मोबाईलपासून फायदेशीर आहे.